नमस्कार, माझं नाव सौ अश्विनी मंगेश परब, राहणार ठाकुर्ली, जिल्हा ठाणे। सर्वप्रथम सर्वांना कविवर्य कुसुमाग्रज जयंती आणि मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा। माझ्या कवितेचं नाव आहे बालपण। आईचा पदर आणि त्याला पुसलेले नाक, आईचा पदर आणि त्याला पुसलेले नाक, आपली शाळा आणि लाकडाचा तो बाक, हसत केलेला अभ्यास आणि जपलेली पुस्तकं, हसत केलेला अभ्यास आणि जपलेली पुस्तकं, पैसे कमवायचे म्हणून फिरत नाही मस्तक, बाबांचा धाक आणि आईची शिस्त, बाबांचा धाक आणि आईची शिस्त, त्यातच लपलेले प्रेम ते पण एकदम मस्त, मित्र आणि मैत्रिणींशी केलेले वाद, मित्र आणि मैत्रिणींशी केलेले वाद, आता बिझी सर्व होत पण नाही संवाद, बाबांनी आणलेला खाऊ सगळे मिळून खाऊ, बाबांनी आणलेला खाऊ सगळे मिळून खाऊ, इतके दूर झालो आता काय माहिती कधी एकत्र जेवू, बालपणाच्या मनात ठेवून आठवणी, बालपणाच्या मनात ठेवून आठवणी, आता टेन्शनच्या जगात झाली आपली पाठवणी, आता टेन्शनच्या जगात झाली आपली पाठवणी। धन्यवाद।